Vesile? Oi, Vesile! Ai, Sandy! Vesile, ieri mă buhaz, te-ai zis, tu la ori n-la cara n-ai sangit leli. Antlis ca? N-ai Antli, ca tu mă la bărca mă Antli. Tu la ca Antli, nu ori n-la cara n-ta. Ori n-la cara n-ta, da? Jato, pare. Pare mă, tu-i? Are, ieri mă buh, câte ușură da la ori gheal azi. Antli, la ucră da la an. Anta, anta, ia! Ata ca va cali jau, itna stacto! Aie, where na stac la jayan? Ai la ai cu te gili amci! Aru cutre cutle cam tre dar care zaki. Ai N-ai termin gărțurul în zain. Za cu tine, tu ce-am urmă bii piuat la maza. N-ai zain ce-ai stăchili. Azi aplea la gaval, zai, zai. Cu ce gavala? Cameri. Păi cameri, Jan. Instagram ori să dai la ghită mar nu cu. Tu zai la amțat, zai te la bagai, zai, zai. Higeșem pe rupăi, în capra ducanat ne-ai două targiunie, zai. Băr, băr. Zai, cărza. Zai, tu. Pare. Pa, hicră. Iar bambu! Hai, iar bambu! Icre! Cai răpăpia, tăpia! Iar bambu, mă zic cam cărchi. Ii citi ghe, anumăr legăl de nehal de unii chi. De to, păr mă la Dairy Milk chiar bări pai ghe. Tu la Dairy Milk n-ai, Dairy Abață Milk de tu. Da, locăr de unii ăsta citi. Tăți pe Dairy Abață Milk, năgămăla. Hai, de-alăi, de-alăi, tu la Dairy Milk chiar bări de-alăi. Da, da, de-alăi, te uiți. Haa, asta că s-a ala, văt niu. Hai, iar bambu, icre? Cai? Azi mă ceva, cuza vardios ai. Măcar ați un gaz de chivardios. Mă la că-i sănctis. Tine, bă? Egipte, dar. Antila la niunde? Antila sang mi de la imunul. Mă, tu mi-ți de ața, mă, chii. Mică-i n-o crăvi tâmță. Mă, azi ca mai banchet. Tu za, za tata de tila. Băr, băr. Gata. Ei, nea. Egipte la gifte de la ei. Cune de la ei? Ada să mă cea în nană de lăi. Băr, băr. Zătă. Chiti ușir zală, mă, tără banchet ghele. Azun că sală n-ai ca ai maiti. Băcuia cachi, e dar a citti. Cosli citti? Love letter. Macra, tu zău ai băg, mă zău ai băg. Lați mă decât ură citti de-ai la mă la. Ei, dole, minai, te-a thombră ce făpte nă de lăi citti. Han bucă-i cără ca-i lile. Janu, tu mă la lei divăz zahla avărteas. Tujă premat mi-i khura zahluia. Tu la băgai sati, mi-i roz tujă gără să mor chakra mără tăsto. Tu mă jacără băgun hastez te va mă la svargat gela sarkă vărt. I love you, Janu. Tujă ați prem veda pappu. Hei, iar bambu, aap lăgăm ok nu ga? Ok. Ho, ho, ok, hai. Ia ikde n-a alai ka? I love you, barrel ka tap la itkaz. Kai va bukura ka ki? Tu la ut la for, tu la kasli jitte dila si. Băg, te tării ca ai gift de lei. Love you, Jani, măn. Ani aad ca ai de lei. Super, căr. Te aad naci uțăr li pal, chite ji. Put ras la gift de tu vii mă la. Da, uite ce la. Tum dil ki dhadkan mein rehte ho baahon mein. Hey, matara tham. Aur tula ghatla dabra tula. Kas lagi pte dile si mala. Tula kai puri bari hai ta ka nahi sa. Aur tham puri bari khundri ke maza. Yu de maza naura dau tis tula. Aga ye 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 ye. Aga ye. Aho, kai zalo tumala? Kuni marlo? Eka purgina chopla rastyat mala. Kasha mala? Te gifta mul. Kasla gifta? Mi jatto garla. Tham su kai cha. Ya makada do gifta dilta tula de munun. Ya na te purgila dile munun chopla mala. Majisa gadi gadi pa ya yana pa mu mazala. Ha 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 ha
आया ये बग मी तो तरास भाई नेस मी नाही नेसणार आपल्या पाहुण्याला पाहिजे आणि तुला त्या दुकानदारांनी पिशवी दिली नाही मी पिशवी नाही शिवी दिली का सांगतो बांबू काय पाहिजे तुला दुकानदार धोतर द्या मला एक धोतर नाही संपलंय खोटे सांगू नका खरं सांगतोय धोतर संपलंय बर बर तरी पण बघा ऐका तुला एकदा सांगितलं कळतं का नाही संपलंय म्हणून बर बर जा दुसऱ्या दुकानात मिळते का बघ जा बघतो बघतो आईच्या गावात माझ धोतर ए खोया धोतर दे माझ बरं झालं बा चोरून आणले गुन्ह्याचं बाय माझे अगे पारे तुझ्या पोरानं माझं धोतर पळून आणलंय काय असलं धंदा करत जाऊ नको कुत्र्या आई पट्टी मरते तू माफ करा सर शेठजी परत असं काय करत नाही पोरग आज बर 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 जा तुम्ही पहिला अंगठा उठ गेला माझ्या माफ करा शेठजी गोलमाल है भाई सब गोलमाल है पारे तुझ्या तर आता पारे आईच्या गावात घर सोडून गेले वाटत परत घावले त्याला सुट्टीच नाही ताणून ताणून मारतो पोरा बरोबर गंडिवले त्या दुकानदाराला त्याच्या सगळ्या अंगठ्या काढून घेतल्या बर आहे आपण बघायला निघालो त्या म्हाताऱ्याला काय झालं तुला काय करायचंय त्याला काय झालं 50 प्रश्न विचार नको त्याला अंग सोडून ताप आलाय मावशे ए मावशे अग बाई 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 आला मी उंडकीच्या इकडे पेन्शन दे माझ 30 वर्ष झालं चोरीचा धंदा करत्या तू आज आलास आणि आम्हाला शिकवतोस मी माकडा असला धंदा करत जाऊ नको मावशी आपली लय दिवस झालं भेट नाही ठीक आहे चला बसा मी तुम्हाला चाटी होती बर बर गुन्हाच ग येड बांबू ही बा अशी चोरी करायची पुढच्याला काळाला बी नाही पाहिजे आपण चोरी केली आय ही कुठन ढापली इकडा इकडे पारे उंडके भावानी तू जेव्हा माझ्या गळ्यातलं काढत होतीस का नाही तेव्हा मी तुझ्या गळ्यातलं काढलंय तुला चोरी शिकवली तूच माझ्यावर चोरी करायला लागली सॉरी सॉरी मावशे ही घे तुझ तुला माझ मला दे हा घे आणि घाल गळ्यात आम्ही ज्या म्हाताऱ्याला बघायला ती कुठे म्हातारे आहे ना तुम्हाला बोलत बसल्या तंबाखू वरे घेतली कविता शिकवागी शाळेत देऊन आणा सांगितल्या शिकतो ग बा टंबाखू टंबाखू खाना नाही कभी भूल के कभी भूल के तंबाकू जब भी खाना ये याद रखना बदबू से तुमको पड़ेगा मुंह छुपाना तंबाकू तंबाकू खाना नहीं कभी भूल के कभी भूल के खाक तंबाकू तुम पिचक पिचक पिचकारी मारोगे तो इज्जत वासे कभी ना सम्मान पाओगे सच कहता हूँ दुनिया वालों तंबाकू तुम खाओगे बिन चूना के तंबाकू अगर तुम खाओगे सच कहता हूँ टेस्ट कभी ना पाओगे वाह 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 हाँ नमस्कार दर्शित मी वाटते गावच्या पारीचा पोरग हा ती येड बांबू म्हणते ती तुझ काय येड बांबू आई जर शिता त्या माझ मजा कुठे होत याचा कार्यक्रमच केला पाहिजे आता बाळा इकडे इकी जरा
बाहेर जाऊन त्या पांढऱ्या केसाच्या म्हातारीला ह्याच्या बायकोला बोली जा. बरोबर. अरे बाबू शाळेच्या तुझका नाव जातो की वरती जाऊ दे. बाहेर तुमची म्हातारी बायको म्हणत होती म्हातार लय खडूस आहे, म्हातार मेल्याशिवाय घराला सुख नाही लागणार. पांढरे केशवाली मोठी माझी जिंदगी बरबाद झाली. तिच्या बाबू तिच्या वडिलगीन केलं नाहीतर मला ऐश्वर्या कटरीना आणि कोणती दिव्या बाष्टी सगळ्या गावाची स्थळ आली होती, पण तिच्या बाबू माझ्या काय वडिलगीन करायला लागलं. मावशी मार नको म्हाताऱ्याला, मर बिरेल ठाम जरा. म्हाताऱ्या सुदीत राहायचं नाही, रात्री की आम्ही येणार नाही. बरोबर, परत नाही काय करत मावशी आपलं काय खायची बायको परत काय करत नाही. मावशी चल मारते डोक्याच्या वाखते आपलं वाकडते चल. हो जर्षी दात्या या माझ्या पोराला जरा चार चांगल्या गोष्टी शिकवा, गावात चांगलं नाव झालं पाहिजे. बरोबर चांगलं नाव ते शिकू चला काय जा. ए पोरा इकडे बघ, तुला गावात चांगलं नाव काढायचं आहे का? वय जर्षी दात्या सांगतो, एकदा आमच्या गावातल्या सरपंचची आई मेलेली तेव्हा सरपंचच रडत बसलेला. मग मी सरपंच जवळ गेलो आणि म्हटलो सरपंच रड नका, ही तुमची आई नव्हती तर माझी आई होती, ह्याची आई होती त्याची आई होती सगळ्या गावाची आई होती. तसा सरपंचाला आधार वाटला आणि सरपंच माझ्यावर खुश झाला. दुसऱ्या दिवशी सरपंचानं माझा सत्कार घेतला सगळ्या गावापुढं आणि माझं चांगलं नाव झालं. खरंच काय तू पण असं कर, आताच आमच्या गावातल्या एका पैलवानाची या घरातली बाय मी द्या, तुझी तर जा आणि असं कर तुझं पण नाव होईल. अशी कशी गेलीस तू रात्री बार्डी भर रस्ता पेलास, 5 किलो मटन एकटी निघालस, मला पुढे भेटल नाही आणि कशी मेलीस. पैलवान मामा चाय मिली हे बुरट्या बायको मिल्या माझी, तुमची बायको नव्हती माझी पण बायको होती, हिची पण बायको होती हिची पण बायको होती, सगळ्या गावाची बायको होती. काय म्हणलास, सगळ्या गावाची बायको होती, गदा फुटाय माझी. पोरा तो डोळ्याला काय झालं, डोळ्याची भजी कोणी केली ती? रस्त्याने येताना एक पैलवान धडकला. तुला बघून चालला येत नाही पुढे, जा आज जाऊन काहीतरी लाव जा. लाईट कशी काय गेली तेव्हा कस झालं म्हाताऱ्या, तुझ्यामुळे काल मी पैलवानाचा मार खाल्ला. मेलू का काय म्हातार, जातो नाही तर मला जेल मध्ये जायला लागल. अहो उठाचा व्हायला काय झाले तू मस्मी, नक्की कर नकोस जीवन काय उठवलं मासे का तुझ काय धनी काय झाले तू मस्मी. मावशी काय झालं का म्हाताऱ्याला, काय माहित डॉक्टरला फोन कर. हॅलो डॉक्टर, मी नव पेशंट. मग कोण आहे पेशंट? कोण पेशंट आहे? पेशंट कोमात गेले. अरे कशा कोमात गेला असेल, कसल्या तरी भीतीचा धसका खाल्लाय त्यांनी. कशाची भीती खाल्ली तुम्ही? या बांब या बांब या बांब
बांगो बांगो गाना ना समंते ती ए बांबा व ब ब दुकानातला तिकड बांबा पाहिजे ते ए ए बांबा ओय तात्या तुमचं का डस्क फिरले काय चपटी मारले काय मी कुठे भ्याद उरले तू मसनी ए बांबा पेशंट खोट बोलणार नाही तूच काय तर केला असणार आहेस मी नाही काय केले गोलमाल है भाई सब गोलमाल है ए कायला बोलतोस बघू कदर दाना तिरनाना तू काय दाची पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी इंजेक्शन करायला होती ती तुला बघून टोच येत नाही समोर टोच सॉरी सॉरी डॉक्टर थँक्यू थँक्यू तुम्ही गेले गेले बरं पाला डुंगांचे अय्य हे बघ आयफोन आयफोन 13 प्रो मॅक्स कुठे लावला ते डॉक्टर तर ढापला मी 1.5 लाख रुपये काय 1.5 लाख रुपये जाय होय मावशी माझा आयफोन 13 प्रो मॅक्स कुठे गेला जाऊ दे की 400 रुपये मोबाईलचं दबड तुझं ए मावशी 1.5 लाख रुपयाचा फोन आहे जगावते एड बाबून ढापला वाटतो अहो चला लवकर धरूया त्याला मग चला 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 पोरा पळ लवकर ना तर तो डॉक्टर आपल्या मागणी येईल पळ थांब पोरा आजपर्यंत आपण लय चोरी केल्या पण आजपासून सगळं बंद करायचंय अय एकदा चोरीची सवय लागली की जात नसती जात्या पोरा माझ्या ओळखीचा एक बाबा आहे उंडगा बाबा म्हणून तो तुझ्या मंत्री टाकतोय आणि तुझी सगळी चोरीची सवय घाली होती चल जाऊया त्याच्याकडे अरे त्या उंडगे बाबाचं गुण येईल ना का भावा बाबा लय अंतर आहे आम्ही ती त्यांच्या दूरदृष्टीने सगळं सांगते ती उंडगे बाबा की जय हो उंडगे बाबा की जय हो अरे बाबा तिकडं तोंड का करून उभं राहिले अरे बालका जरी माझं तोंड तिकडं असलं तरी सुद्धा मी सगळं सांगू शकतो एकानं पिवळा शर्ट घातलाय एकानं लाल शर्ट घातलाय आणि लाल शर्ट वाला मी या खलिफाचा चष्मा घालणार बरोबर का बरोबर बरोबर उंडगे बाबा की जय हो उंडगे बाबा की जय हो अरे भुरटे बाबा इकडे स्टॉट करून उभं राहिले त्यामुळे त्याला कळालं मी पिवळा ड्रेस घातलाय तू चष्मा घातलायस ती असू दे बाबा चालायच तेवढं पण बाबांचा गुण येतोय बरोबर बोला बालकांनो काय समस्या आहे तुमची बाबा पुरगी पटवायची यायला काहीतरी उपाय सांगा उपाय सांगू तिकडे तोंड कर हा केलं जरा पुढे जा अजून पुढे जा आलो आणि वाटल लाग तसाच घरला पुरगी पटवाय काय उपाय ना आपल्याकडं अहो बाबा ऐका की 10,000 रुपये देतो पण काहीतरी उपाय सांगा 10,000 देणार होय खरंच देणार अहो देतो बसा इथं दुसरे सांगतो ते उपाय करायचा हा सांगा कानाचं चोबट ढिल्ल करून ऐक दोन डोळ चार पाय दोन कान आणि एक शिपटी असल्याला पिसायला कुत्रा तुला हुडकून आणायचा आहे आणि काय सोडायचं तुमच्यावर चावायला काळेच्या माझ्यावर नाही सोडायचं चावायला तू त्या पिसायला कुत्र्याला चावायचंस कुठे चावायचं त्या कुत्र्याच्या शिपटीच्या खाली दोन बोट सोडून उजव्या बाजूला चावायचंस अरे ही बाबा कुत्र्याच्या डुंगला चावाय सांगते अरे भुसनळ्या तो उपाय केल्याशिवाय तुला पुरगी पटणार नाही तीन हो बाबा दोन हात दोन पाय दोन डोळा असलेल्या पिसायला कुत्र्याच्या डुंगला चावलं चालते का असं कुत्र कुठं असतंय तेव्हा तुमच्या डुंगला चावलं असतो की हो तुम्ही पण पिसायला कुत्र्यासारखा उपाय सांगायला लागलाय काय काय चालू वाटलं लाग बाबानी सांगितलेला उपाय कर काम होत तुझं बरोबर दे पैसे आण इकडं ठीक आहे तुमचं 10,000 रुपये बाबा बरोबर आलो का ह्यो अंगारा घेऊन जा आणि त्या पिसायला कुत्र्याच्या डुंगणाल चावायच्या अगोदर तिथं लाव आणि मगच चाव बरोबर आणि चाव झाले तिथला फोटो काढून मला व्हॉट्सअपला पाठवू बरोबर हा जातो चले तथा असतो पोरा हे आयफोन ठेव तुझ्या खिशात हे आयफोन इकून तुझ्यासाठी घर बांधायचंय चार मजली बांधली चार नाही 5 मजली बांधायचं पण चल सवनी ठेव तू 10,000ची जुळणी झाल्या आणि एखादं गिरायक आलं म्हणजे माझी दिवसाची चंगाळी होत्या आला आलं गिरायक पैसे लपून ठेवतो
उंडगा मा बाकी जे उंडगा मा बाकी जे बोल कालिके आपलं पालिके काय समस्या तुझी बालिका नाही मी पोरगाय मला बर बर मग श्रीमती बोल श्रीमती नाही पारू नाव आहे माझे बोल पारू मला ते दारू आपलं पारू काय समस्या तुझी बाबा पोराला चोरी करायची सवय आहे काय तर उपाय बघा उपाय हाय पारू आई अड बंबू खाली वाक आणि बाबाचं धर पाय पाय धर पाय गोलमाल है भाई सब गोलमाल है बालका असा इकडे सकाळीच्या ती ताटातलं खाली वाकल्या पैसे घेतले ती 47 रुपये त्या इकडं माझं लक्ष असत या चांगला पट्टीचा चोर आहेस नाला बाबा काहीतरी उपाय बघा उपाय आहे पण त्यासाठी 5000 रुपये द्यायला लागतील घ्या 5000 रुपये पण काय तर उपाय करा बाबा सांगतो बघा तुमच्या घराच्या उजव्या बाजूला एक मंदिर आहे उजव्या बाजूला नाही बाबा हा आपलं डाव्या बाजूला एक मंदिर आहे नाही नाही डाव्या बाजूला नाही उजव्या बाजूला बर बर उजव्या बाजूला एक मंदिर आहे डाव्या बाजूला पण एक मंदिर आहे बाबा पण ते बारकाय हा ती बारका असल्यामुळेच मला दिसलं नसेल थांब माझ्या दूरदृष्टीने झूम करून बघतो हाय हाय तिथं पण एक मंदिर आहे बारक ती मंदिर पडून 1 वर्ष झालं तुम्हाला कसं दिसलं खोट बोलताय तुम्ही बाबा माझ्या आरतीची वेळ चालतात तुम्ही गप तू बाबा तुम्ही काय तर उपाय सांगा सांगतो आपण याचं तोंड बंद कर ऐक सांगतो रात्री 12 वाजता त्या मंदिराजवळ याला मेणबत्ती घेऊन पाठव आणि त्या मंदिराला 4 येड मारायला आणि दही भात लिंबू आणि 10000 दक्षिणा मंदिराच्या माग एक दगड आहे मोठा त्याच्यावर ठेव तू दगड सोडून दुसरीकडे ठेवलं तर चालत नाही माकडा मग मला गावणार कसं म्हणजे देव येतीत आला देवाला सापडणार कसं कायमचा पत्ता आहे तो दगड म्हणजे बाबा तेवढंच करायचं काय का अजून काय करायचं होय 3 लिटर रेड्याचं दूध आपलं 3 लिटर म्हशीचं दूध आणि पावशर वाघाचं दूध आणायचं आणि त्याचा कोराच्या करून दोघांनी प्याचा बघ लगेच चोरी करायचं कमी होती हो बर बर थँक्यू थँक्यू ओके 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 बस जाऊ आता जातो बाबा तथा तू आशीर्वाद असू दे ओके बरोबर गंडिवली ती त्यासनी 5000ची जुळणी झाली पैसे कुठे गेले आईला मगाच 10000 नाताच 5000 कुठे गेले आईला पैसे कुठे गेले ए थांब आता घर की डग नक टक नक डग नक नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका